नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खव्याचे गुलाबजाम। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। खव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी आपण इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे। याला असं मिक्स करून घ्यायचे। यामध्ये घालण्यासाठी मी इथे 8 पाव मैदा घेतलेला आहे। 125 ग्रॅम मैदा आहे हा, चाळून घेतलाय। आता आपण यामध्ये थोडा थोडा करून घालायचा आहे। आता आपण यामध्ये असा खवा मिक्स करून घ्यायचा आहे। खव्यामध्ये काही गाठी वगैरे राहिला नाही पाहिजे। अजून यामध्ये आपण मिक्स करूया मैदा। सगळा मैदा आपण ओतून घेतला, यामध्ये मिक्स करून घ्यायचंय चांगलं। एकजीव करायचा आहे छान। आता आपला मैदा मिक्स करून झालेला आहे। यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालायचा आहे। चार पीठ सोडा घातलाय। आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि आपल्या हाताच्या साईडचा दाब द्यायचा आहे मिक्स करताना। त्यामुळे आपल्या गुलाबजामुनला छान आकार येतो, त्यावरती क्रॅक्स वगैरे दिसत नाहीत। एकदम छान पैकी मऊ करून घ्यायचंय पीठ हे। खवा आपला मिक्स करून झालेला आहे। आता आपण याचे गुलाबजाम मळून घेऊया। तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही गुलाबजांबू बनवू शकता, छोट्या मोठ्या साईज मध्ये। मिक्स असं छान करून घ्यायचंय। त्याला क्रॅक्स वगैरे नाही पडले पाहिजे, म्हणजे आपले गुलाबजांबू छान होतात। अजून बनवूया। अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजाम बनवून घेऊया। आता आपले सगळे गुलाबजाम मळून झालेले आहेत। आपण यांना साईडला ठेवूया। आता आपण पाक बनवण्याची तयारी करूया। त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे। त्यामध्ये आपल्याला अर्धा किलो साखर घ्यायची आहे। अर्धा किलो खवा आपण घेतला, म्हणून मी अर्धा किलो साखर घेतली पाक बनवण्यासाठी। आता ज्या भांड्यामध्ये आपण साखर ठेवली होती त्याच भांड्याने मी अर्ध भांड पाणी घेतलेलं आहे। असं पाणी घ्यायचंय, म्हणजे पाक लवकर होतो कमी पाणी टाकल्यावरती। आणि तुम्हाला जर तसं लक्षात नाही आलं पाण्याचं प्रमाण, तर जेवढी आपण साखर घेतो त्याच्यापेक्षा असं थोडंसं वरती पाणी राहू द्यायचं आणि पाक बनवायचा। हा पाक बनवण्यासाठी आपल्याला 1 तारी 2 तारी काही बनवायची गरज नाहीये, फक्त चिकट असा पाक बनवायचा आहे। तर आपण गॅसवरती पाक बनवायला ठेवूया। आता मी गॅस ऑन केलाय आणि आपण इथं पाक बनवण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे। आता आपण मीडियम गॅसवरती पाक बनवून घ्यायचा आहे। पाक बनवताना असं चमच्याने हलवायचं अधूनमधून, म्हणजे आपली साखर पातेल्याच्या बुडाला चिकटणार नाही। मिक्स व्हायला लागली आपली साखर हळूहळू। 7 ते 8 मिनिटं झालेले, पाक आपला तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकता याला तार वगैरे काही आलेली नाहीये, पण पाक आपला छानपैकी चिकट झालेला आहे। यामध्ये आपण विलायची पावडर घालूया, त्यामुळे आपल्या गुलाबजामला छानपैकी स्वाद येईल। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि झाकण ठेवूया। आता आपण गुलाबजाम तळायला सुरुवात करूया। गुलाबजाम बनवण्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया। तूप आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपण गुलाबजाम तळून घेऊया। गुलाबजाम बनवण्यासाठी कधी पण खवा फ्रीज मधून 15 मिनिटं आधी बाहेर काढून ठेवायचा। तूप आपलं गरम झालेलं आहे, आपण गुलाबजाम तळून घेऊया।
शक्यतो बारीक गॅसवरती गुलाबजाम तळायचे, त्यामुळे ते आतून कच्चे राहत नाहीत, व्यवस्थित तळले जातात. गॅस बारीकच ठेवा. हा मस्त तळले गेलेत आपले गुलाबजाम. आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजाम तळून घेऊया. आता आपले सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत. आपण पाकामध्ये घालून घेऊया. हळूहळू सोडायचे यामध्ये. सगळे गुलाबजाम पाकामध्ये घालून झालेले आहेत. आपण याला 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवूया. पंधरा ते 20 मिनिट झालेत. तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजाम छानपैकी मुरलेले आहेत. आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पिस्ता घालायचा आहे थोडासा. आता आपले खव्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत मैत्रिणींनो. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.